सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। महाराष्ट्राच्या पुढे सुद्धा कोकण जाऊ शकतो हे आपल्याला पुढील काळात दाखवून दिलं पाहिजे। मी मतदारसंघात किती वेळा येतो यापेक्षाही मतदारसंघासाठी किती काम करतोय महत्त्वाचं आहे। आंबा काजू शेतकरी महिलांच्या हातांना रोजगार मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे ते तुम्ही स्थानिक पातळीवरती सरपंच किंवा सिंधुरत्न योजनेच्या कार्यालयाला सांगा। जे काही पाहिजे ते प्रत्येक गोष्ट उपलब्ध करून दिली जाईल असं ठोस आश्वासन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी वडावडा येथील पुलाच्या भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी दिलं आहे। पाहूयात। आदरणीय शिंदेसाहेब, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा सातत्याने ते आम्हाला मदत करत असतात। ज्यावेळेला आमचं मंत्रिमंडळ स्थापन झालेलं नव्हतं त्यावेळेला दोनच मंत्र्यांचं मंत्रिमंडळ होतं आणि ते म्हणजे शिंदेसाहेब आणि फडणवीस साहेब। त्यावेळेला सगळीच्या सगळी डिपार्टमेंट मुख्यमंत्र्यांच्याकडे होती आणि जेवढी यादी दिली सगळीच्या सगळी यादी त्यांनी मंजूर केली दोघांनी। आणि हे आमचं एक टीमवर्क आहे। हे टीमवर्क खालीसुद्धा दिसलं पाहिजे। ज्याला आपण खाली काम करतो त्याला सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे, कारण आपल्याला शेवटी मोदी साहेबांसाठी काम करायचं आहे। मोदी साहेबांनी जो भारताचा विकास केला तो गेली अनेक वर्ष झालेला नव्हता। आपण 11व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होतो, आता आपण 5व्या क्रमांकाची झालेलो आहोत आणि येत्या 2 वर्षामध्ये आपण 3ऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होणार आहे। खरं तर 3ऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था जपान होती, परंतु जर्मनीने जपानला मागे टाकलं आणि ती 3ऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था झालेली आहे। तुम्हाला सांगायचा मुद्दा विशेषतः एवढाच आहे की यावर्षी देताना आम्हाला एक कोटा दिलेला असतो प्रत्येक आमदाराला 25-50 कोटी रुपयाचा। त्याच्यामध्ये ग्रामीण भागातले रस्ते 25 कोटीचे आणि जे राज्याचे रस्ते असतात, जसं हा स्टेट हायवेचा एक भाग असला तर त्या स्टेट हायवेसाठी पैसे दिलेले असतात। यावर्षी मी सांगितलेलं आहे की सगळेच्या सगळे रस्ते, कुठेही एक खड्डा शिल्लक राहता गावामध्ये, सगळे रस्ते ज्याचे डांबरीकरण आहे सगळेच्या सगळं पूर्ण करा, कारण ब्रिजेस आपण बांधत राहतो। माझ्या मतदारसंघामधले जेवढ्या ब्रिजेसची मी आश्वासनं दिली, अगदी थेट दोडामार्गमध्ये शेवटचा ब्रिज हेवाळ्याचा आहे तो सुद्धा पूर्ण केलेला आहे। तिथपासून अगदी केळुसचा ब्रिज असेल तर तो सुद्धा, त्याला सुद्धा पैसे दिलेले आहेत। म्हणजे कुठे असं एक काम शिल्लक नाही की जे आता राहिलेलं आहे। माझ्या मतदारसंघामध्ये काही गावं अशी आहेत की श्रीरामवाडी आणि निवती एकाच ग्रामपंचायतीच्या 2 भाग आहेत। दोन्ही भाग आजपर्यंत जोडले गेलेले नव्हते, त्यांना जोडणारा सुद्धा झुलता पूल मी बांधायला सांगितलं। जसं वेंगुर्ल्याला आपण झुलता पूल बांधलाय तसा, म्हणजे ह्या बाजूला विठोबाचं मंदिर आहे आणि ज्यावेळेला त्यांची विठोबाचा कार्यक्रम असायचा त्यावेळेला सगळेजण आपल्या होड्या बंद ठेवायचे, त्याच्यावर फळ्या घालायचे आणि त्याचा ब्रिज बनवायचे। शेवटी आपल्याला काम करायचं आहे ते एक निश्चित धोरण समोर ठेवून काम करायचं आहे आणि ते करत असताना रस्ते, वीज, पाणी होत राहील। आपण तर हल्ली जिल्हा परिषद नसल्यामुळे आंबा बागायतदारांना क्रेट मिळत नव्हत्या, ताडपत्र्या मिळत नव्हत्या, सगळ्या मी सिंधुरत्नमधून द्यायला सांगितलेलं आहे। लवकरच त्याचं वाटप होईल। जेवढे अर्ज आमच्याकडे होते सगळ्याच्या सगळ्यांना द्यायला सांगितलं। काही वेळेला आपल्याकडे आंब्यावर माशी येते, त्या माशीचा ट्रॅप द्यायला सांगितलं।
सगळं आपण विनामूल्य द्यायला सांगितलं. जेवढं तुमचं उत्पन्न वाढेल तेवढं आपल्याला अधिकचं लोक सुखी होतील. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आत्ता मला वाटतं जवळजवळ 100 लोकांना आपण पर्यटनामधून घरं दिली, 5-5 खोल्या ना. किती लोकांना दिल्या? 100ची यादी आहे पहिली. बघा तुमची गावं सुद्धा, आता तुळसला तुम्ही बघितलं की काही वर्षापूर्वी आपले पालांदे कुरिअरवाले आहेत, त्यांनी तिथं ते हॉटेल सुरू केलं होतं. नंतर काळाच्या ओघामध्ये ते आता चालू आहे की नाही मला माहिती नाही, परंतु एक समजा शेजारी तुळस गाव आहे तर तिथं चांगल्यापैकी मातीच्या वेगवेगळ्या वस्तू तयार होतात. मग इथं तळवडा आहे, घोडावडा आहे, ही सगळी जी पंचकृषी आहे हे उत्कृष्ट भाताची निर्मिती करतात. त्यांना आपण वेगवेगळे, इथली काही मुलं आहेत त्यांना आपण ट्रेनिंग दिलं आणि त्यांची एक आर्मी तयार केलेली आहे शेतकऱ्यांची. त्या मुलांना जवळजवळ 40,000 रुपये दर महिन्याला मिळतात. लोकांची जमीन नांगरून देणं, त्याच्यामध्ये भात लावणं. आपल्याला पुढच्या काळामध्ये शेतीचं आपल्याला मॅकनायझेशन केलं पाहिजे. त्याच्यासाठी मुलांना शिकवण्याचा वेगळा कार्यक्रम केलेला आहे. आणि बऱ्याच वेळेला तुमच्या लक्षात येईल की आपल्याकडे पड जमीन राहते. एकदा भात कापलं की पुढे आपण त्याच्यामध्ये पीक घेत नाही, म्हणून दुबार पिकाचा कार्यक्रम दिलेला आहे. आणि ह्याला लागणारी सगळी मदत ही सिंधुरत्नमधून किंवा चांदा ते बांधामधून केली जाते. आपण शेवटी ठरवलं पाहिजे की आपलं उत्पन्न कसं वाढवायचं. माझ्यावर आता सूरज परवा आलेले होते, आहेत की नाही मला माहिती नाही. सूरज उडवड्याला सुद्धा केलंय ना महिलांचे गट. आपण आता सगळ्या महिलांना बॅकयार्ड पोल्ट्री देतोय, म्हणजे परसबागेतलं कुक्कुटपालन. आणि त्याच्यामधली जी अंडी असतील ती 10 रुपयाला विकत घेतली जाणार, नाहीतर 5 रुपयाला अंड विकत घेतलं जातं. ते 10 रुपयाला का विकत घेतलं जातं, तर जी कोंबडी मोकळ्या वातावरणामध्ये वाढते ती आनंदी असते, म्हणून त्याला हॅपी एग्ज म्हणतात जगामध्ये. आणि त्याची खूप मोठी डिमांड आहे. आपण हे सगळ्याकडे डोळसपणे बघितलं पाहिजे आणि त्याच्यापासून महिलांचं उत्पन्न वाढवलं पाहिजे. आपण आता गायी देतो, देशी गायी. देशी गायींचं जे दूध असतं गीर गाईचं, हे मुंबईला 110 रुपये लिटर विकलं जातं आणि साध्या गाईचं 60 रुपये लिटरने विकलं जातं. त्याचं जे तूप असतं, हे गाईचं तूप साधारण 700-800 रुपये किलो असतं आणि तेच देशी गाईचं 3600 रुपये किलो असतं. आणि उद्या हे पैसे आपल्या महिलांकडे गेले पाहिजे, तर आपल्या महिला प्रगती करू शकणार. आणि म्हणून तुमची ही 3 गावं आहेत, ह्याच्यामध्ये चांगल्यापैकी आंब्याची बागायती आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला पर्यटकांना कसं आणता येईल, एक 5-5 खोल्या आपण केल्या तर त्या खोल्यामध्ये सुद्धा लोक राहायला येतात. त्यांना बघायचं असतं की शेती कशी करतात, कोंबड्या कशा पाळतात, गायींचं कसं पालन केलं जातं. आपण हल्ली मेंढ्या द्यायला सुरुवात करतो. तुमच्या इथून येताना वाटेत कॅलिफोर्निया फार्म आहे, किती पैसे मिळवतात बघा. असेच महिलांना पुरुषांना देतो 10 शेळ्या आणि 1 बोकड दिला जातो. पण त्याच्यामधून त्यांचं उत्पन्न वाढत राहिलं पाहिजे. पण सगळ्यात जास्त उत्पन्न कशातून वाढणार, तर तुम्ही पर्यटनामध्ये सहभागी झालं पाहिजे. आणि म्हणून लवकरच ज्यांच्या जमिनी आहेत त्यांनी आपल्या आंब्याच्या बागेमध्ये, काजूच्या बागेमध्ये जर एक लाकडाची कॉटेज जरी बांधली आणि अशा 5 कॉटेज बांधल्या, घरामधून त्यांना जेवण दिलं. महिलांना उत्कृष्ट सगळ्यात काय करता येतं, जेवण तयार करता येतं. आणि त्यांची चव एवढी असते की लोक सगळं विसरून जातात. मी मुंबईला पालकमंत्री म्हणून कोळीवाड्यांमध्ये कोळी महिला सुद्धा अतिशय सुंदर जेवण करतात. तिथं एका महिन्यामध्ये 30,000 लोक जेवायला आले. म्हणजे बघा, आता त्यांना जागा कमी पडते, त्यांना मी असे तंबू करून दिले आहेत आणि त्यांना गाड्या दिल्या आहेत. असंच आपण नवाबागला करतोय, वेंगुर्ल्याला. बघा, हळूहळू हे सगळं झालं पाहिजे. माझे एवढे पैसे MTDCकडे आहेत, जवळजवळ 84 कोटी रुपये अखर्चित आहेत. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, गरिबांबद्दल प्रेम पाहिजे. गरिबांबद्दल ज्याला प्रेम आहे तोच मनुष्य इतिहास घडवू शकतो. आणि हा इतिहास आपल्याला सावंतवाडी मतदारसंघामध्ये अशासाठी घडून दाखवायचा आहे की इथं असे राजे होऊन गेले की ज्यांनी आपल्या राजवाड्यामध्ये मुलांना ठेवलं आणि त्यांना शिकवलं. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये जर विकास व्हायचा असेल, आपण सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे. आणि गावाच्या विकासामध्ये राजकारण नाही, हे एक धोरण ठरवलं पाहिजे. मग महिलांसाठी अनेक स्कीम दिल्या आहेत. तुमच्या पलीकडे तुळसला काथ्याचा कारखाना दिलेला आहे. तो काथ्याचा कारखाना व्यवस्थित चालावा म्हणून एक 5 कोटी रुपयाचं मोठं युनिट हे व्यत्ययाला दिलेलं आहे. म्हणजे जेवढ्या दोऱ्या तयार होतील, जेवढ्या महिला दोऱ्या तयार करतील, सगळ्याच्या सगळ्या तिथं विकल्या जाणार आहेत. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या की तुमची भूमी जी आहे ही सोन्याची भूमी आहे. नुसता नारळापासून निरा तयार केला आणि त्याची साखर तयार केली तर ती 350 रुपये किलो आहे. आणि हे ऊसापासून तयार होणारी साखर फक्त 35 रुपये किलो आहे. हा फरक कोकणामधला आहे.
आपण फणसाची झाडं फर्निचरसाठी म्हणून कापतो, परंतु सगळा फणस हा अमेरिकेला एक्सपोर्ट होतो. हे आपण कधीतरी ओळखलं पाहिजे, आपल्याला बदललं पाहिजे. लवकरच आम्ही ब्राझील देशाबरोबर करार करतोय की हे जे काजू असतो, काजूच्या बोंडापासून वेगवेगळ्या तऱ्हेचं आपण जसं कोका कोला असतो तशी पेय तयार करायची, परंतु काजूचं रस काढल्यानंतर जो चोथा शिल्लक राहतो त्याच्यापासून सुद्धा कबाब तयार केले जातात. लवकरच आमचा त्याच्यासाठी करार होईल. परंतु अतिशय महत्त्वाचा करार ज्याच्यामध्ये मी पुढाकार घेऊन तो केलेला आहे आणि ज्याचा फायदा सिंधुदुर्ग जिल्ह्याला झाला पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. कारण ही माझी भूमी आहे, इथं मला लोकांनी निवडून दिलं, मोठं केलं. तर आमचा 25 तारीखला जर्मनीमधल्या बेडन व्युटनबर्ग नावाच्या राज्याबरोबर करार होतो. आणि हा करार काय आहे तर आपल्याकडे जी मुलं आहेत, आपल्याकडे काही नर्सेस आहेत, आपल्याकडे काही इलेक्ट्रिशियन आहेत, आपल्याकडे एक्सरे टेक्निशियन आहेत, आपल्याकडे ब्लड तपासणारी मुलं आहेत, त्यांना सगळ्यांना जर्मन भाषा शिकवायची आणि त्यांना जर्मनीमध्ये नोकऱ्या द्यायच्या. जवळजवळ 4 लाख लोक की त्यांना या एका वर्षामध्ये पाहिजेत. शेवटी ज्याला आपल्या भूमीबद्दल प्रेम असेल त्यालाच वाटणार आपल्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. आणि म्हणून ह्याची सुरुवात 25 पासून होते आहे. आपण लवकरच सिंधुरत्न योजनेचं आमचं जे ऑफिस आहे तिथं मुलांची यादी करू, त्यांना जर्मन लँग्वेज शिकवू आणि जवळजवळ इथल्यापेक्षा 10 पट जादा पगार हा जर्मनीमध्ये मिळतो. आणि आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आता भारत हा सगळ्यात तरुण देश झालेला आहे आणि जगभरामधल्या देशांना भारतातली मुलं पाहिजेत. भारतातली मुलं का पाहिजेत? आपली जी हिंदू संस्कृती आहे, हिंदुस्थानची संस्कृती आहे, ही शांततेची संस्कृती आहे आणि त्याच्यामुळे इथल्या मुलांना तिथं पाठवा असा त्यांचा आग्रह असतो. त्यांना काही जगातून कुठेही मिळू शकतो. शेजारी आफ्रिका आहे, तिथं लोकांकडे खायला पैसे नसतात. शेजारी पाकिस्तान बघा ना, त्यांच्याकडे म्हणजे रोटी आपण म्हणतो, म्हणजे भाकरी खायला पैसे नाहीत, अशी त्यांची परिस्थिती आहे. त्यांच्याकडून लोंढेच्या लोंढे येतील, पण त्यांच्या इथली शांतता बिघडवून टाकतील. आणि म्हणून ही कोणी दिलेली देणगी आहे? ही मोदी साहेबांनी दिलेली देणगी आहे. मोदी साहेबांनी सगळ्या जगामध्ये आपले चांगले संबंध निर्माण केले, म्हणून त्या देशातले लोक म्हणतात की तुमची मुलं आमच्याकडे पाठवा. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आपण व्यावसायिक शिक्षण ह्याच्यामध्ये आणतोय, एज्युकेशनमध्ये. आपण बघा, मी मंत्री झालो, ताबडतोब सगळ्या मुलांना ड्रेस. पूर्वी फक्त मागासवर्गीय मुलांना ड्रेस मिळायचा आणि दारिद्र्य शिकायचं. आता सगळ्या मुलांना आपण ड्रेस देतो. मुलं पूर्वी अशीच जायची, स्लीपर घालून जायची किंवा अनवाणी पायाने जायची. आता सगळ्यांना शूज, सॉक्स सगळं द्यायला सांगितलं, वह्याची पानं द्यायला सांगितली, पुस्तकाचं ओझं कमी केलं. पुढच्या वर्षीपासून आम्ही 5च दिवस फक्त शाळेमध्ये शिकवणार. 6व्या दिवशी त्याने आनंदाने वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करायच्या. कोणाला खेळ करायचा आहे, योगा, स्काउटची ट्रेनिंग, सगळं. मुलं एवढी तयार झाली पाहिजे की त्यांनी जगाचं नेतृत्व केलं पाहिजे. आणि म्हणून आमच्याकडे HCL कंपनीवर आम्ही करार केला, 15,000 मुलांना नोकऱ्या द्यायच्या. टाटा कंपनीवर करार केला, 10,000 मुलांना नोकऱ्या द्यायच्या. नोकऱ्या शेवटी मिळायला लागतात तर मुलं सुखी होणार. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आपल्याला ही मोहीम राबवायची आहे 25 तारीखपासून, की तुमच्या गावामधले जर टेक्निकल शिकलेली कोणी मुलं असतील तर त्यांची नोंद तुम्ही सिंधुरत्नाच्या ऑफिसला करा. त्यांना ताबडतोब पुढचं शिक्षण, कारण आपल्याकडचं इलेक्ट्रिशियन वेगळा असतो आणि त्यांच्याकडचा वेगळा असतो, ते त्यांना शिकवायला लागेल, जर्मन भाषा शिकवायला लागेल. आणि मग त्यांना आपल्याला अगदी मोठ्या पगाराची, जशी इथं बँक मॅनेजरला वगैरे जसा पगार असतो तेवढा तिथं या कॅटेगरीतल्या मुलांना असतो. आणि म्हणून आपल्याला हे सगळं घडवायचं आहे. आणि हे घडवत असताना कोण काय बोलतो अशी मला अजिबात काळजी नसते. मला संपूर्ण राज्यातलं राजकारण बघायला लागतं. मुख्यमंत्र्यांवर कोणी टीका केली त्याला उत्तर द्यायला लागतं, उपमुख्यमंत्र्यांवर कोणी टीका केली त्याला उत्तर द्यायला लागतं. पण आम्ही कोणावर टीका नाही करत. जे टीका करणारे असतात ते आयुष्यात कधीच काम करू शकत नाही. म्हणून सांगतो, एक जर नुसती इथं पाणबुडी आली असती तरी वेंगुर्ल्याला हजारो पर्यटक आले असते. शिरोड्याचा ताज ग्रुपचा प्रश्न होता, 25 वर्ष कोण चालू करू शकलेलं नाही, मी सुरू केलं. का करू शकलो? तर मी देवाचा भक्त आहे. मला त्याच्यामध्ये मला काय नको असतं, मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. आणि ते केलं तर आपण खऱ्या अर्थाने आपल्या लोकांना सुखी करू शकू. म्हणून तुम्हाला पुढच्या काळामध्ये जे काय पाहिजे, आंब्यासाठी काय पाहिजे, काजूसाठी काय पाहिजे, तुम्ही स्थानिक पातळीवर तुमच्या सरपंचांना सांगा किंवा सिंधुरत्नाचं ऑफिस आहे ओरोसला, तिथं जाऊन सांगा. आणि तुम्हाला जे जे पाहिजे प्रत्येक गोष्ट आपण उपलब्ध करून देऊ. परंतु मेहनत घेऊन पश्चिम महाराष्ट्राच्या पुढे सुद्धा कोकण जाऊ शकतो हे आपल्याला दाखवून दिलं पाहिजे. कारण पश्चिम महाराष्ट्राचं वैशिष्ट्य आहे तिथली मेहनत करणारी लोक. आणि म्हणून आपल्यासारखं त्यांच्याकडे काही नाही, परंतु त्यांनी धरणं बांधली, पाणी आणलं, ऊस लावला. आपल्याकडे तर निसर्गानेच दिलेलं आहे. पाऊस धो धो पडतो 6 महिने, झाडं आपोआप एवढी मोठी मोठी वाढतात.
त्याचा फायदा घ्या, स्वतःचा विकास करून द्या. आणि मी तुम्हाला सांगतो, मी किती जरी लांब असलो तरी लक्ष तुमच्यावर 100% असतं. कारण किती वेळा येतो ह्याच्यापेक्षा किती काम करतो ह्याला महत्त्व असतं. आणि म्हणून मधु दंडवते तिथं भाषण करायचे संसदेमध्ये, पण कोकणी माणसाला एवढा अभिमान असायचा की 6 आमदार निवडून यायचे काँग्रेसचे, पण मधु दंडवते मात्र खासदार म्हणून निवडून यायचे. ह्याला कोकणी मनुष्य म्हणतात. खरं जे महत्त्व ओळखतो तो कोकणी मनुष्य असतो. आणि म्हणून तुमची सेवा करण्यामध्ये मला अतिशय आनंद आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.